इकडे विटोजी काका हे सम्राटला विचारत होते की सम्राट घाबरलंस की नाही. पण सम्राट घाबरला जरी असला तरी तो भीती दाखवू शकत नव्हता. सम्राट हळू आवाजातच बोलला, नाही नाही काका, तुम्ही सांगा, दुसरी वही कथा सांगा. पण विटोजी काकांनी पुन्हा लक्षात करून दिले की सम्राट 3 भयकथेमधून कोणत्याही एक भयकथेमध्ये तुला फार मोठा धक्का बसेल. कदाचित तुझ्या जीवाचं बरं वाईटही होईल. लक्षात आहे ना? तसा सम्राट बोलला, हो हो काका, सांगा तुम्ही, भयकथा सांगायला सुरू करा दुसरी. कशी असेल ही दुसरी भयकथा? ही भयकथा ऐकल्यावर सम्राटच्या जीवाचं काही बरं वाईट होईल का तो दुसरी भयकथा देखील ऐकून विटोजी काकांना आश्चर्य करेल? हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आवर्जून पहा पनवेल ते सातारा चॅप्टर 2 लवकरच.